Hello everyone, welcome to my Earthkids channel. पदार्थांच्या चवी. गोड चव असणारे पदार्थ. साखर, गुळ, चॉकलेट. कडू चव असणारे पदार्थ. कारले, मेथी. औषधे. तिखट चव असणारे पदार्थ. मिरची, लवंग, आलं. आंबट चव असणारे पदार्थ. लिंबू, चिंच, टमाटर. So friends, please like and share the video. Thanks for watching the video.